नाही सर, आहे का प्रश्न आज धनंजय मुंडे आणि भुजबळ यांना धमकीची फोन आल्याची बातमी कारवाई करते म्हणजे त्याला बोलायला पाहिजे. काल दीपक केसरकर असं म्हणाले आहे की महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण ह्यापूर्वी कोणी केलं हे सर्वांना माहीत आहे, आम्हाला नाव घ्यायला लावू नका असं अप्रत्यक्ष त्यांनी शरद पवारांना टोला झाला. त्यांना नाव घ्या ना, नाव घ्यायला सांगा त्यांना. आमदारांच्या अपात्रतेवर निर्णय घेण्यासाठी सुप्रीम कोर्ट मला डेडलाईन देऊ शकत नाही, दिलीच तर मी ती पेटवून राहील असं राहुल नार्वेकर म्हणते. राहुल नार्वेकर काय म्हणतात हे सुप्रीम कोर्टाने ऐकावं अशी काही परिस्थिती नाही. 2022 मध्ये केशाम वर्सेस मणिपूर असेंब्लीचा एक निकाल आहे, त्याच्यात त्यांनी डेडलाईन ठरवून ठेवली. व्हॉट डू यू मीन बाय रिझनेबल टाईम. त्यांनी सांगितलं कुठलाही निकाल हा 90 दिवसाच्या आत संपून संविधानाचा सन्मान राहील असं काम करायला हवं. कारण ज्यांनी संविधानाशी गद्दारी करून हे सगळं केलं आहे, हे म्हणजे ज्या विचारांवर जिंकून आला त्या विचारांशी द्रोह केलेला आहे, संविधानाशी गद्दारी आहे. त्यामुळे नरिमन बोस आणि राधाकृष्णन असे 3 जजेसच्या बेंच केशाम नावाचा जो आमदार होता त्याच्याविरुद्ध हा निकाल देताना त्याचं वर्णन केलं की कन्सिडरेबल रिजनेबल पिरियड ऑफ टाईम किती आहे. पण केशामच्या बाबतीत सांगताना सांगितलं केशाम हा 90 दिवसाचं हे नाही आहे. केशामची जी याचिका आहे ती 4 आठवड्यात ठरून मोकळी करून टाकली. तेव्हा कुठल्याही प्रकरणाचा मॅक्झिमम टाईम 90 दिवस आहे, मिनिमम टाईम जे अध्यक्ष ठरवतील. आणि हा निकाल आहे, हा काही मी माझ्या मनातनं सांगत नाही. मी जाऊन केशाम वर्सेस मणिपूर हे बघितलं तर तुमच्याही लक्षात येतो आहे काय. तसे आमचे नार्वेकर साहेब हे पेशाने वकील आहेत, त्यांच्याकडनं सर्वोच्च न्यायालयाचा असा अपमान मला काय दबावाखाली असतील किंवा काय, पण असं कोणी सर्वोच्च न्यायालयाचं मी मानणारच नाही असं जर म्हणत असतील तर याचा अर्थ त्यांना कदाचित कळलेला असेल की सर्वोच्च न्यायालय निर्णय काय. तर आपण मंत्री होता, 6व्या मजल्यावरची 602 केबिन असं म्हटलं जातं की तिथे जो केबिन घेतो त्याला त्रास होतो पुढे. आता अजित पवारांनीही ती केबिन नाकारल्याचं समजते. मला काय पुढे काही त्रास झाला नाही. माणसाची नियत चांगली असेल, माणसाचं हृदय स्वच्छ असेल. माझं तसं काय हे गाव नाही ना, सिंधुदुर्ग जिल्हा माझा गाव नाही ना. त्या माझ्या मित्रांनी मला सांगितलं की आमच्या इथे हॉस्पिटल दे. विचारा त्याला किती मिनिटात दिलं, किती मिनिटात दिलं विचार कोविडमध्ये, आणि किती जीव वाचले तेवढे विचारा. हे पुण्याची कामं करायची असतात. त्यातलं उद्धव ठाकरेंनी फडणवीस यांना नागपूरला लागलेला कलंक असं एक वक्तव्य केलं. त्यानंतर राजकारणाचा स्तर घसरत चालला असं खंत जी आहे ती नितीन गडकरींवर मांडली आणि वेगवेगळ्या प्रतिक्रिया त्याबद्दल. हे तर स्पष्ट आहे की राजकारणातला स्तर घसरत चालला. तेव्हा तुम्ही शरद पवारांचं वय काढून त्यांना सांगता घरी बसा, चला आता बस झालं, तेव्हा तो काहीतरी स्तरच राहिलेला, स्तरच राहिलेला ना. वैयक्तिक कोण काय बोललं याच्यावर मला काय बोलायचं नाही. मी जे अनुभवलं ते मी सांगितलं. 84व्या वर्षी ज्या माणसाने तुमचं आयुष्य घडवलं, म्हणजे 25-30 वर्ष, त्याला तुम्ही डायरेक्ट सांगता त्याला किती दिवस आम्ही थांबायचं. तुम्ही थांबा, आता तुम्ही थांबा म्हणजे काय म्हणायचं. चालत नाही राजकारणामध्ये. आई म्हातारी झाली, बाप म्हातारा झाला म्हणून घराच्या बाहेर काढतो ना त्यांना. ती महाराष्ट्राची संस्कृती, त्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अपमान केला तुम्ही. हे सगळं महाराष्ट्र माफ नाही. साहेब, मागच्या शपथविधीनंतर अजित पवार पुन्हा आले होते, आता जर पुन्हा आले तर स्वीकारलं जाईल का अजित पवारांना? हे बघा, मी
शरद पवारांचा कार्यकर्ता, मी निर्णय प्रक्रियेतला माणूस नाही. त्यामुळे कोणाला परत घ्यायचं, कोणाला काय करायचं हे ठरवणार आपण ते पवारसाहेब ठरवतात. मी या सगळ्यापासून लांब असतो. फक्त त्यांच्यावरती कोणी बोललं, अंगावर आलं, त्याला उत्तर देणं ही माझी नैतिक जबाबदारी समजतो. ती मला पवारसाहेबांनी सांगितलं. पण मला शांत बसवत नाही. माझ्यासारख्या 10 बाय 10च्या खोलीत राहणाऱ्या माणसाला एवढं विश्व दाखवलं, लोकांना 25-25 वर्ष मंत्रिपदावर ठेवले, ते स्वतःही एवढे वर्ष मंत्रिपदावर नाही. अजून त्या माणसाने काय द्यावं? आता राहिलंय स्वतःचं घर आणि थोडी शेती, ती पण देऊन टाकताय, सगळं खुश. अजित पवार मंत्रिमंडळात सामील झाल्यानंतर शिंदे गट आणि भाजपमध्ये जी अस्वस्थता आहे ती बाहेर कुठेतरी येईल, तुम्हाला काय वाटतं? तो त्यांचा प्रश्न आहे. आता ते मंत्रिमंडळात समाविष्ट झालेले आहेत. मला फक्त एवढंच आठवतं की एकनाथ शिंदेपासून सगळेजण एवढीच तक्रार करत होते की त्या काळात आम्हाला पैसेच मिळत नव्हते. अर्थमंत्री तेव्हा कोण होते, त्या अर्थमंत्र्यांबरोबर आता दररोज चहा पितात शिंदे साहेब. तेव्हा 6 महिन्यापूर्वी हे दोघे एकमेकांबद्दल काय बोलले आहेत हे सगळं ऑन रेकॉर्ड आहे. आणि महाराष्ट्रातली सुज्ञ जनता आहे, त्यांना दिसतंय काय चालू आहे. महाराष्ट्राचा खरेदी विक्री महासंघ झालेला आहे. लोकांची किंमत लावली जाते बाजारामध्ये. त्याच्यापुढे बुद्धी, साहित्य यांनी श्रीमंत असलेला महाराष्ट्र आपल्याला दिसणार नाही आहे. या अशा घाणेरड्या राजकारणांनी जे स्वतःचं तत्व 50 कोटी आणि 100 कोटीला विकणार असतील, कारण देणार असतील की माझ्या मतदारसंघाचा विकास होणार नाही आहे, माझ्या मतदारसंघाचा विकास होण्यासाठी म्हणून आम्ही बदललो आहोत, आम्ही गेलो आहोत. विचार बदलत नाहीत, विचार बदलता येत नाही. महात्मा गांधींनी विचार बदलले असते, नेहरूंनी विचार बदलले असते तर स्वातंत्र्यच मिळालं नसतं. तेव्हा काही वेळा विद्रोह करून भांडायचं असतं आणि सांगायचं असतं